بسم الله الرحمن الرحيم بسم الله الرحمن الرحيم آج بروز ہفتہ ایک بعد نماز عصر میڈیا کے ذریعے سے ہم یہ میسج پہنچانا چاہتے ہیں کہ آج مراٹھواڑہ سطح پر جو ہے کل جماعتی تحریک کا قیام عمل میں آیا ہے. کل جماعتی تحریک کا یہ قیام NRC CAA NPR سے متعلق ہے اور ہمارا یہ اتحاد موجودہ حکومت کے ظالمانہ قوانین کے خلاف ہے. موجودہ حکومت نے جو NRC CAA کے متعلق جو ان کی پیش رفت ہیں CAA جو انہوں نے لاگو کیا ہے اور NPR کے متعلق ہماری اپنی حکومت مہاراشٹرا جو ہے NPR کے عمل کے متعلق جو ہے جو پیش رفت کرنے جا رہی ہے. ہم آج مراٹھواڑہ کمیٹی کے ذمہ داران تمام کے تمام مراٹھواڑہ کے رہنے والے باشندوں سے اپیل کرنے جا رہے ہیں کہ ہم NPR کا مکمل طور پر بائیکاٹ کرتے ہیں اور ہم مراٹھواڑہ سطح پر یہ درخواست کرنے جا رہے ہیں کہ NPR کے تعلق سے ہم کسی طرح کی کوئی کاغذی کاروائی نہیں بتلائیں گے, ساتھ ہی ساتھ کوئی فارم بھی نہیں بھریں گے اور کوئی معلومات بھی جو ہے تو ہم موجودہ صوبے کی حکومت کو نہیں دیں گے. آج ہم تمام کے تمام مراٹھواڑہ کے ذمہ داران نے ہمارا یہ اتحاد کا اعلان کیا ہے اور ساتھ ہی جو ہے NPR کے مکمل بائیکاٹ کا بھی اعلان کیا ہے. ساتھ ہی جو ہے ہم کئی قرارداد بھی جو ہے ہم نے جو ہے آج پاس کی ہیں. اس میں سب سے پہلا ہمارا یہ ہے کہ NPR سے متعلق اس کانفرنس کا متحدہ موقف یہ ہے کہ ہم اس کا مکمل بائیکاٹ کریں گے. یہ اجلاس آج کا جو اجلاس ہے دہلی فسادات کی پرزور مذمت کرتا ہے اور حکومت وقت سے مطالبہ کرتا ہے کہ اس منصوبہ بند فسادات کے ذمہ دار شر پسند عناصر پر فوراً سخت قانونی کارروائی کی جائے اور انہیں قرار واقعی سزا دی جائے. کانفرنس کا احساس یہ ہے کہ ملک کے مسلمانوں کے بارے میں دہشت گرد, ملک کے غدار اور اسی طرح جو ہے دوسرے طریقے کے الفاظ ان کے لیے استعمال کیے جائیں. ہمارا جو ہے آج کا یہ جو الائنس بنا ہے اور متحدہ طور پر کل جماعتی تحریک کا جو قیام عمل میں آیا ہے, ہم اس کے لیے جو ہے حکومت مہاراشٹرا سے ان کے جو ہے تو نمائندوں سے ملاقات بھی کرنے والے ہیں اور اسی طرح جو ہے تو ہماری یہ کارکردگی آگے جو ہے مشورے کے اعتبار سے چلتی رہے گی. دیکھیے جہاں تک ہمارے ہوم منسٹر صاحب کی بات ہے ان کی بات الگ ہے اور جو کاروائی ہونے جا رہی ہے وہ کچھ اور ہے. اور یہ جہاں تک یہ بات ہے کہ مسلمانوں کو ڈرنے کی اور گھبرانے کی ضرورت نہیں ہے, مسلمان جو ہے ڈرنے گھبرانے کے لیے نہیں ہے. یہ مسلمانوں کے لیے جتنا قانون خطرناک ہے اتنا اس ملک کے بسنے والے دیگر تمام اقلیتوں کے لیے. اور انہوں نے جو کہا ہے کہ NPR میں جو معلومات ہے اور NPR سے متعلق جتنی باتیں انہوں نے کہی ہیں اس سلسلے میں ہمارا صاف موقف یہ ہے کہ وہ جو NPR یا جو ہے تو اس وقت میں مردم شماری جنگنا جو لانے جا رہے ہیں وہ CAA ایکٹ کے تحت لانے جا رہے ہیں اور ہم سینسس ایکٹ کے تحت مردم شماری اگر کی جائے گی تو وہ ہمارے لیے قابل قبول ہوگی. اگر CAA کے تحت وہ جو بھی کاروائی لائیں گے چاہے وہ NRC ہو یا NPR ہو یا جنگنا ہو ہم اس کی پوری پوری طرح مخالفت کرتے ہیں. جی محلہ کمیٹیاں بنا رہے ہیں الحمدللہ ہمارے آج جو ہے تو کارکردگی پورے مراٹھواڑے کے ہمارے سامنے آئی. پورے مراٹھواڑے میں ہم نے محلہ کمیٹیاں جو ہے تو مراٹھواڑہ لیول پر جو ہے تو اپنے اپنے اضلاع کے لوگ کل جماعتی تحریک کے ذمہ داران اپنے اپنے لیول پر کر رہے ہیں. اب ہم اس میں مراٹھواڑہ لیول پر مزید ترقی لائیں گے, گھر گھر تک ہمارے اس پیغام کو ہم پہنچائیں گے کہ کسی طرح کی کوئی معلومات نہیں دینا ہے.
तशी संकल्पना मराठवाड्याच्या आठही जिल्ह्यामध्ये आहे का? सध्या मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांमध्ये शाहीन बागची स्थापना झालेली आहे आणि यापूर्वी तर आम्ही असा मानस केलेला आहे की जे तहसीलचे ठिकाण असतील, तालुक्याचे ठिकाण असतील आणि मोठमोठे गावे असतील तर तिथं सुद्धा असा शाहीन बाग निर्मिती होईल आणि आपली जी आवाज आहे आणि माझं आव्हान आहे साऱ्या राज्याला राष्ट्राला केलं केलं जाईल. आता 1 एप्रिलपासून जनगणना होणार आहे, पुन्हा NPR चे रजिस्टर होणार आहे, तर तुम्ही आव्हान काय करणार लोकांना माहिती द्या की म्हणून कुठे? आम्ही मराठवाड्यातील लोकांना पूर्वी सुद्धा आव्हान केलेलं आहे आणि आता सुद्धा आव्हान करणार आहे की ते जे लोक येतील तर तुम्ही त्यांना कोणतीही माहिती द्यायची नाही आहे किंवा कोणताही कागद दाखवायचा नाही आहे, तर असा ठराव आम्ही घेतलेला आहे. म्हणजे तुम्ही हे महाराष्ट्र मर्यादित आहे तेव्हा जोपर्यंत फायदा रद्द होत नाही कागद येत नाही तोपर्यंत तुम्ही चालू देणार तेव्हा असं आहे. आमचा अख्त्यार 8 जिल्ह्यांपर्यंत आहे म्हणून 8 जिल्ह्यातील लोकांना मी आव्हान केलेलं आहे. पण अलायन्स यानंतरचे जे महाराष्ट्र राज्यात आहे आणि पूर्ण भारतात आहे तर त्यांनी सुद्धा सर्व जनतेला आव्हान केलं आहे की कोणीही कोणता कागद NPR मध्ये दाखवायचं नाही आहे. शाहीन बाग उभारण्याकरता दुसरं काय उत्तर राबवण्यात येणार का? आंदोलनामध्ये काय वेगळ्या प्रकारची भूमिका घेईल का महिला हो पुरुष? महिला असो का पुरुष असो का युवक असो का युवती असो, एकतर मी शाहीन बागच्या माध्यमाने आपली जी बोलणी आहे आपला जो मत आहे तो राज्य शासनाने केंद्र शासनाला मी दिलेला आहे आणि याचबरोबर याबाबतची माहिती पूर्ण तालुक्यांमध्ये जिल्ह्यांमध्ये पोहोचवला जाईल कसा तर याबद्दल आम्ही ते ठरवू आणि आम्ही कार्यक्रमाला ठरवणार आहोत. आहेत तर त्यांच्यासाठी मराठी भाषेत तर मी आज इथं हा जाहीर करीत आहे की मराठवाड्यातील 8 जिल्ह्यातील 10-10 निवडक प्रतिनिधी इथं 1 वाजल्यापासून जमा होते आणि सर्व पक्षीय आंदोलन मराठवाडा या आंदोलनाची सुरुवात आज झालेली आहे. तसं काम सुरू आहे गेल्या जवळजवळ 2-3 महिन्यापासून पण आज सर्वांनी सर्वानुमते आमचे मुफ्ती अय्यूब कासमी साहेबांना अध्यक्ष केलेलं आहे. यानंतर आम्ही आमचे उपाध्यक्ष आणि जनरल सेक्रेटरी आणि सेक्रेटरीज यांचे नावे सुद्धा जाहीर करू आणि CAA NPR NNRC फक्त महाराष्ट्र राज्यातील 11.5 कोटी बंधू आणि बहिणी यांच्यासाठीच नव्हे तर भारतातील 137 कोटी बंधू आणि बहिणींसाठी अत्याचारी आणि जुलमी आहे आणि अन्याय करणारा आहे, तर याला बदलण्यासाठी याला रोखण्यासाठी या आंदोलनाची सुरुवात झालेली आहे. यानंतर काही ठराविक अशी कामे आम्ही ठरवू. शाहीन बागची निर्मिती ठिकठिकाणी झालेली आहे, दुसरे सुद्धा उपक्रम हाती घेतले जातील आणि 6 लोकांची जी कमिटी राज्याने निर्मिती ज्याची केलेली आहे त्यांच्याशी सुद्धा आमची भेट होईल. त्यांना सुद्धा आम्ही पळवून देऊ की हा कायदा आणि हे तिन्ही कायदे कसा आपल्या राज्यासाठी आणि राष्ट्रासाठी आणि मानवतेसाठी घातक आहे हे रद्द याबद्दल यापुढे सुद्धा आम्ही काम करीत राहू. धन्यवाद. महाराष्ट्र सतह पे या मराठवाड़ा सतह पे हमारी कोई ऐसी तंगी नहीं है जो NPR NRC और CAA के बारे में हमारी नुमाइंदगी करे. बहुत सारे लोग तजस्सुस में थे कि आया कि जब NPR होगा तो हम लोग क्या करेंगे, फार्म भरेंगे नहीं भरेंगे, कागजात बनाएंगे नहीं बनाएंगे. इस तशवीश को महसूस करते हुए आज पूरे मराठवाड़ा के 8 अजला के जिम्मेदार यहाँ पे जमा हुए और सारे लोगों ने लोगों की तकलीफ को महसूस किया और मुत्तफिका तौर पे कुल जमाती एक तहरीक का यहाँ पे अमल आया और यहाँ पे मुत्तफिका तौर पे मुफ्ती अय्यूब साहब के बारे में सबकी राय तय हुई और उन्हें कुल जमाती तहरीक का सदर बनाया गया. तो अब मराठवाड़ा के लोगों के लिए खुशी की बात यह है कि इंशाल्लाह सारे मसाइल आपके ये कमेटी तय करेगी, आपके हर मामले में नुमाइंदगी करेगी. हुकूमत महाराष्ट्र से इंशाल्लाह ये नुमाइंदगी करेगी हमारी कमेटी और जहां जैसी जरूरत होगी बरादरान वतन के लिए या हमारे मुसलमानों के लिए जहां भी जैसी जरूरत होगी ये कमेटी नुमाइंदगी करेगी. म
मैं तमाम नांदेड़ वालों के लिए मुबारकबाद पेश करता हूँ, मैं तमाम मराठवाड़ा वालों को मुबारकबाद पेश करता हूँ कि आपने मुतफे का तौर पर कमेटी बनाई और इंशाल्लाह इसके मुस्बत नतीजे सामने आएंगे। तो जनरल सेक्रेटरी ये सब तय हो जाएगी तो इंशाल्लाह उसका भी ऐलान कर दिया जाएगा। अभी नाम आए हुए हैं मगर तय नहीं हुए, इसलिए नामों का ऐलान नहीं किया जा रहा, नामों का ऐलान बाद में किया जाए। उसकी मुखालफत में पिछले 3 महीनों से मुख्तलिफ जमातें अपने अपने अजला के अंदर काम कर रही थी, जरा दिन बाद की महसूस हो रही थी। आता आपल्या दुचाकीला सजवा फॅन्सी स्पेअर पार्ट, नवनवीन डिझाईनचे फॅन्सी LED, फॅन्सी मीटर, हँडल वेट लाईट, इंडिकेटर, फुटरेस्ट, हँडल वेट मीटर, फॅन्सी लिव्हर, LED पट्टी, टू व्हीलर रिमोट किट उपलब्ध। नवनवीन आकर्षक डिझाईनचे फॅन्सी पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण, एक वेळ अवश्य भेट द्या। टॉप ऑटोमोबाईल, हिंगोली गेट, नांदेड।